नमस्कार, मी लतिका। आज आपण शेपूचं पिठलं बनवूया। त्यासाठी बघा भाजी घेतलेली आहे, एक वाटी भरून घेतलेली आहे बघा, अशी मोठ्या आकाराची। छोट्या आकाराची एक जुडी घेतली तरी चालेल आणि तिला स्वच्छपणे नीट करून अशी बघा मी कापून घेतलेली आहे। नीट केल्यानंतर धुवून घ्यायची आणि छोटी छोटी जी देठ असतात का ना ती पण मी घेतलेली आहे। जास्त जाड असे देठ घेऊ नका, फक्त छोटे छोटे देठ घ्या आणि जर नुसता पाला जरी घेतला तरी पण चालेल। कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया। त्यात टाकायचे बघा 3 चमचे शेंगदाणे। हे कच्चे शेंगदाणे आहेत बघा, असे आबडधोबड कुटून घेतलेले, अख्खे जरी टाकले तरी पण तुम्ही चालेल। त्यात टाकायचे थोडंसं मीठ आणि ह्या वाटीच्या गच्च भरून अशी मी भाजी घेतली होती दाबून दाबून। 1 ते 1.5 वाटी फक्त पाणी टाकायचे आपल्याला ह्याला आणि ही कुकरला एकच शिट्टी करून घ्यायची, जास्त शिट्ट्या करायची गरज नाही। जर कढईमध्ये जर शिजवलं तर एक 5 ते 7 मिनिट फक्त बारीक गॅसवर शिजवायचं। मीडियम गॅसवर म्हटलं तर 2-3 मिनिटातच बंद जर केलं तर चालेल। आता हे मी एक शिट्टी करून घेते कुकरची बघा, एक शिट्टी करून घेतलेली आहे आणि कुकर पूर्ण थंड झालेला आहे। एक शिट्टीच्या वर बिलकुल करू नका बघा, मस्त अशी शिजली जाते, जास्त वेळ लागत नाही। अशामुळे काय होतं माहिती आहे का, भाजी उग्रच होत नाही। आता हिला काय करायचं, थोडंसं गुटून घ्यायचं। असं चमच्यानं जरी हलवलं का नाही तरी बघा ही बारीक होते। चमच्यानं बघा मी थोडंसं हलवलं तर एकदम बघा असं झालेलं आहे। अशा पद्धतीमध्ये तुम्ही एकदम जर बारीक कापली ना तर तुम्हाला असं घोटायची पण गरज नाही आणि हलवायची पण गरज नाही। ह्यात टाकू आपण बेसन पीठ। तर आता तुम्हाला किती पाहिजे पिठलं त्याप्रमाणे बेसन पीठ टाकायचं। मी ह्याच्यामध्ये 1 वाटी शापूची भाजी टाकली होती आणि शेंगदाणे टाकले होते, तर त्याप्रमाणे आपण हे 3 चमचे बघा भरून मी बेसन पीठ टाकलेलं आहे। हे आपलं घरच्या डाळीचं दळलेलं बेसन पीठ आहे। आता हे पहिलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ह्याच्या गाठी होऊ नये। बेसन पीठ टाकल्यानंतर बघा असं मिक्स करून घ्यायचं आणि एवढं लक्षात ठेवायचं, ही पूर्णपणे भाजी आपली जी शिजवलेली होती थंड झाल्यानंतर त्यात बेसन पीठ टाका। जर तुम्ही गरम मध्ये जर टाकलं ना तर मग त्याच्या गाठी होत्याले, कारण गरम मध्ये बेसन पीठाच्या मग त्या गाठी पण फुटल्या जाणार नाही। त्यामुळे हे थंड झाल्यानंतरच तुम्ही बेसन पीठ टाकून असं हलवून घ्यायचं, लगेच होतं। आता ते कसं माहिती आहे का, तुम्हाला किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे पिठलं त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल टाकायचे आपल्याला बघा अर्ध्या पळीला पण कमी टाकायचं, कडक गरम होऊन देऊया। तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे, त्यात छोटा अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे। त्याच्यामध्ये बघा लसूण आणि मिरची मी कुटून घेतलेली आहे ती टाकायची। आता लसूण 1 गड्डी आहे आणि 3 हिरव्या मिरच्या आहेत, तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता। आता तुम्ही शिजवताना पण टाकू शकता मिरची, असं कुटून पण घेऊ शकता। असं कुठलं का नाही की चव छान येते। असे बघा लसूण पण मोठा मोठा आणि मिरची पण आपली मोठी मोठीच आहे। बारीक जरी टाकली अजून कुठली तरी पण चालू शकतं, पण असं जर लसूण मोठा असला का नाही की खाताना जेव्हा आपण येतं ना जेवताना जाता खाली मस्त लागतो असं। त्यात टाकायची आपल्याला थोडीशी हळद, एकदम थोडीशी टाकायची, जास्त टाकायची नाही। परतून घेऊया। हे बघा चांगला लसूण भाजला पाहिजे बघा, असा लसूण भाजला गेला पाहिजे, मग छान अशी चव येते पिठल्याला। गॅस केला होता मी बघा, जिरण हे टाकताना जरा बारीक, आता केलेला आहे मीडियम, कारण कडक गरम तेल पाहिजे होतं आपल्याला। आता त्याच्यामध्ये आपण हे वतून घेऊया, असं हलवायचं बघा, फोडणी बसली पाहिजे। गॅस मीडियम आहे। आता आपण यात आपल्याला अजून थोडं पाणी वतायचं आहे। ज्या कुकरमध्ये आपण भाजी शिजवून घेतली होती आणि त्याच्यामध्ये बघा पीठ टाकून घेतलं, त्यात मी कोमट पाणी टाकलेलं आहे। आता तुम्हाला किती पातळ पाहिजे किती घट्ट पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही करायचं। गार पाणी टाकू नका, कोमटच पाणी टाकायचं त्या कुकरमध्ये। गॅस मीडियमच आहे। आता मीडियम गॅसवर बघायला चांगलं शिजून देऊया आपण। एकसारखं बघा मी हलवत आलेले आहे बघा, असं शिजलं पाहिजे चांगलं। आता आपण शिजवताना त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, तर चव बघायची, तर थोडंसं कमी आहे म्हणून मी परत टाकलेलं आहे। चव बघून मग कमी जास्त करू शकता ना, तर जर शिजवताना नाही जर टाकलं ना तर असं नंतर जरी फोडणी टाकल्यावर जरी टाकलं तरी चालेल। पण ह्याला एक 2 ते 3 मिनिटं एकसारखं मीडियम गॅसवर आपण चांगलं शिजवून घेऊया, कारण की जर तुम्हाला भाताबर ह्याच्यावर खायचं असेल का नाही तर थोडंसं पातळच पाहिजे, नाही तर ज्वारीची भाकरी बाजरीची भाकरी मस्त लागतं आणि चवीला 1 नंबर लागतं। करून बघा बघा मस्त असं झालेलं आहे। तर थोडं 1-2 मिनिटं मी अजून शिजवून घेते। 2 मिनिटं बघा मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे, एवढं घट्ट झालेलं आहे। तर मग खाली उतरलं का नाही की थंड झालं की बघा अजून घट्ट होतं। जर तुम्हाला जर अजून पातळ पाहिजे असलं का नाही तर पातळ करायचं, नाही तर जर असंच घट्ट पाहिजे असलं का नाही तर पण हे गरम गरम खायला, जसं गरम गरम भाताबर खा, गरम गरम ज्वारीची भाकरी बाजरीची भाकरी मस्त असं होतं। करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।